आता नवीन मोबाईल घ्यायचा तर राज मोबाईल्स मध्येच, कारण नव्या मॉडेल्ससह इथं आपल्याला मिळते भरपूर सूट आणि खास गिफ्ट। राज मोबाईल्स आपल्यासाठी घेऊन येत आहे मोबाईल खरेदीवर ₹1500 पर्यंत हमखास भेटवस्तू। विवो, सॅमसंग, रेडमी, OnePlus, आयफोन, ओप्पो, रिअलमी, पोको प्रीमियम सेगमेंट कंपनीचे मोबाईल रेडी स्टॉक मध्ये उपलब्ध। सर्व प्रकारची ब्रँडेड ॲक्सेसरीज उपलब्ध। स्मार्ट टीव्ही व स्पेशल ऑफर 11,000 किमतीचा स्मार्ट टीव्ही फक्त 6,999 रुपयांमध्ये। सर्व मोबाईल्स व स्मार्ट टीव्हीवर फायनान्स सुविधा उपलब्ध। तसेच ऑनलाईन व मार्केटपेक्षा कमी दरात मोबाईल खरेदीचे दुमजली भव्य दालन। राज मोबाईल्स, लक्ष्मी दत्त कॉम्प्लेक्स, कणकवली बाजारपेठ। मोबाईल नंबर 8181 86 93 93 94 22 63 35 08 आणि 82 75 62 95 15। राज मोबाईल्स। कणकवली शहरामध्ये जुना भाजी मार्केट इथं व्यापाऱ्यांसाठी उभारण्यात आलेल्या स्वच्छतागृहाचं काम सुरू आहे। त्यावेळी प्रत्यक्ष त्या ठिकाणी भेट देऊन उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे गटनेते आणि नगरसेवक सुशांत नाईक यांनी धडक देत नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या। मुख्याधिकारी अवधूत तावडे यांना देखील तात्काळ बोलवत परिस्थितीची पाहणी केली आणि लवकरात लवकर पर्यायी स्वच्छतागृह उभारण्याच्या सूचना दिल्या। आज आम्ही सीओ साहेब तावडे साहेब आहेत त्यांच्याबरोबर सार्वजनिक शौचालय इथे पाहणी करण्यासाठी आलो होतो। इथलं हे नगरपंचायतचं व्यापारी संकुल आहे आणि जवळजवळ इथे 51 गाळेधारक या व्यापारी संकुलमध्ये आपला धंदा करतायत आणि ते बाहेर न येतात। त्या ठिकाणी लेडीज मंडळी पण आहेत, महिला मंडळी पण आहेत आणि त्यांची गैरसोय मुतारीसाठी होते, शौचालयासाठी होते आहे। त्याच्यामुळे त्यांना आता जे शौचालय जे होतं ते आधीचं ते पाडण्यात आलेलं आहे आणि त्याचं टेंडरिंग नवीन करण्यात आल्यामुळे ते नवीन अद्ययावत शौचालय इथे बांधण्याचा प्रक्रिया सुरू आहे। त्यामुळे गेली 2 महिने ही त्यांची कुचंबना होणार आहे की ह्या ठिकाणी शौचालय नसल्यामुळे आता जवळजवळ एसटी स्टँडवर ह्या ठिकाणी शौचालय नसल्यामुळे एसटी स्टँडवरच्या शौचालयाचा यूज त्यांना इथल्या रहिवाशांना करावा लागतो, इथल्या व्यापाऱ्यांना करावा लागतो। आम्ही सीओंकडे मागणी अशी केलेली आहे की तात्पुरत्या स्वरूपात जो कोण कॉन्ट्रॅक्टर असेल किंवा नगरपंचायतने त्यांना ज्या ठिकाणी शौचालय होतं त्या ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपामध्ये फक्त युरिनची सोय या ठिकाणी करून द्यावी अशी आम्ही त्यांच्याकडे मागणी केलेली होती। त्यासाठी सीओनी इथे भेट दिलेली आहे। त्यांचा जो विचार आहे तो सकारात्मक दृष्ट्या आम्हाला त्यांनी वचन दिलेलं आहे। त्याच्यामुळे येत्या 8 दिवसामध्ये त्यांची जी काही गैरसोय होते या शौचालयामुळे ती दूर करण्याचा प्रयत्न आम्ही ह्या ठिकाणी ह्या इथल्या व्यापाऱ्यांना घेऊन करू अशी मी सांगतोय। शौचालय तर त्याच्यामुळे आम्हाला आता सध्या गैरसोय होत आहे। त्यामुळे सगळ्या भगिनी आणि आमचे सगळे जेंट्स किंवा त्यांचे सगळे वयस्कर पुरुष यांना सगळ्यांचा प्रॉब्लेम होत आहे शौचालयाचा। तरी तात्पुरत्या स्वरूपात का होईना ते सध्या तरी लवकरात लवकर काहीतरी पर्यायी व्यवस्था करून शासनाने द्यावी, त्या नगरपालिकेने करून द्यावी अशी आमची ग्रामस्थांची आणि सगळ्या इथल्या समस्त गाळे व्यापाऱ्यांची मागणी आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।